हे कढईमध्ये भरपूर पाणी गरम करायला ठेवलेले आहे। पाणी गरम झाल्यानंतर 1 चमचा त्यात मीठ घालून घेतोय। मी तर 2 पालकच्या जुड्या चांगल्या स्वच्छ धुवून देठासकट पालक घेतलेला आहे। देठामध्ये जे फायबर असतं आपल्या शरीरासाठी ते पोषक असतं। 2 मिनिटासाठी पालक इथं वाफलून घेऊ। झाकण ठेवलेलं आहे मी आता। 1 ते 2 मिनिटानंतर पालक इथं बघा वाफलून झालेला आहे। पालकाचा रंग कुठेही बदललेला नाही आहे, तसाच हिरवागार रंग आहे पालकाचा। मी फ्रीज मध्ये एक 5 ते 10 मिनिटं पाणी थंड करायला ठेवलं होतं। थंड पाण्यामध्ये पालक टाकून घेतोय। थंड पाण्यात पालक टाकल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती थांबते व त्याचा रंगही हिरवागार राहतो। पालक इथं पूर्ण थंड झालेला आहे। मी त्याच पाण्यामध्ये 2 टोमॅटो घेतोय, ते शिजवून घेणार आहे। इथं टोमॅटोची प्युरी न करता टोमॅटो बारीक चॉपिंग करून त्याचा वापर करणार आहे। 2 मिनिटानंतर टोमॅटो इथे शिजलेला आहे। हे टोमॅटो पाण्यामध्ये उकळून झालेले आहेत चांगले। आता त्याला बाहेर काढू व थंड करण्यासाठी ठेवू। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पालक घेतलेला आहे। 1 इंच अद्रकचे तुकडे घेतलेत, 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे व 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात। पालक प्युरी तयार झालेली इथं आपली। तिखट जे जास्त हवा असेल ते 1-2 मिरच्या जास्त तुम्ही टाकू शकता। थंड झालेले आहे टोमॅटो आपले। टोमॅटोचा आता आपण साल काढून घेऊया व त्याला बारीक फाईन चॉप करून घेऊ। आपल्याला इथे टोमॅटो प्युरीचा वापर करायचा नाहीये। बघा अशा प्रकारे इथे टोमॅटो आपला जो आहे तो बारीक एकदम आपण चिरून घेऊया। आता आपल्याला ह्याचा वापर मसाल्यामध्ये करायचा आहे। पॅन मध्ये अर्धा चमचा मी तेल घेतलेले आहे। त्यामध्ये मी अर्धा इंच तुकड्यांमध्ये पनीर कट करून घेतले। हे 200 ग्राम पनीर आहे। त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत किंवा शॅलो फ्राय आपल्याला करून घ्यायचं आहे। एक ते 2 मिनिटानंतर आपलं पनीर इथे गोल्डन ब्राऊन झालेलं आहे। त्याला मी एका बाउल मध्ये गरम पाणी घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकलेले आहे। त्यामध्ये पनीरचे तुकडे जे आहेत ते डिप करून घ्यायचे। 5 मिनिटं त्याला डिप करून तसेच ठेवायचे किंवा गरम पाण्यामध्ये पनीर ठेवल्यामुळे त्याला एक खारटपणाही येतो गरम पाण्यात मीठ टाकल्यामुळे। आपलं पनीर सॉफ्ट मऊही राहतं आणि वरून क्रिस्पी आणि गोल्डन कलरमुळे पनीरचं चव आणि टेक्स्चरही वेगळंच दिसतं। इथे मी एक 5 मिनिटं पनीर असंच ठेवणार आहे पाण्यामध्ये किंवा आपला मसाला परतून होईपर्यंत। पॅन मध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलेले आहे। त्यामध्ये 1 चमचा मी जिरं टाकून घेतोय। जिरं चांगलं फ्राय होईपर्यंत एक तेजपत्ता टाकून घेतोय। तेजपत्ता फुलल्यानंतर मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत। ते आपण मी आता परतून घेतोय। कांद्याचा रंग सोनेरी किंवा लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं। कांदा जो आहे आपला इथं सोनेरी कलरचा झालेला आहे। त्यामध्ये मी अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे। लसूणही 4 ते 5 सेकंद परतून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या पालक पनीरला एक वेगळीच चव येईल। टोमॅटो टाकून घेतलेले आहेत। एक 2 ते 3 मिनिटं त्याला चांगलं परतून घेऊया। बघा आता इथं आपला पूर्ण मसाला चांगला परतून झालेला आहे। तेलही सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला। इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतोय।
मीठ टाकून झाल्यानंतर अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया, जेणेकरून मसाला पूर्णपणे आपला तेल सोडेल. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला पावडर व एक मोठा चमचा धनेपूड घेतलेली इथे. अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया. पुन्हा एकदा मसाला पूर्ण आपला परतून झालेला आहे. पालक प्युरी टाकू व एक 5 ते 10 सेकंद त्याला पूर्णपणे मिक्स करू, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर आपल्या पालक प्युरीमध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता इथं आपलं पालक प्युरी पूर्णपणे मसाला फ्लेवर मिक्स झालेला आहे. मी त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकलेलं आहे. इथं आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी मला एकदम योग्य वाटते, त्यामुळे मी पाण्याचा जास्त वापर करणार नाहीये. तुम्हाला जर थोडीशी भाजी सैल किंवा पातळ हवी असेल तर तुम्ही आणखी अर्धा कप पाणी टाकू शकता. मी इथं अर्धा कप दूध घेतलेलं आहे, दूध टाकून घेतलेलं आहे. ते 2-3 सेकंद मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपल्या भाजीला एक वेगळी चव आणि एक फ्लेवर येईल. मी इथे पालक प्युरीचे प्रमाण पनीरपेक्षा जास्त घेतलेले आहे, कारण की मला इथे प्युरी जास्त पाहिजे होती. पनीर मी 200 ग्रामच घेतलेले आहेत. मी इथे कसुरी मेथी रोस्ट करून बारीक पावडर करून घेतलेली आहे. 1 चमचा कसुरी मेथी आहे, ती आपण पालक प्युरीमध्ये टाकून घेतोय. 1 ते 2 सेकंद हलवल्यानंतर एक वाफ निघेपर्यंत अर्धा मिनिट झाकण ठेवायचे, जेणेकरून कसुरी मेथीचा जो स्ट्रॉंग फ्लेवर आहे तो आपल्या पालक पनीरच्या भाजीमध्ये पूर्णपणे उतरेल. बघा, ह्या स्टेपला तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग पालकचा कुठेही बदललेला नाहीये, हिरवागार आहे तसाच रंग आहे. पनीर आहे बघा किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेलं आहे आपलं. वरून आता मी अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर केलाय, की आपल्या पालक पनीरच्या रेसिपीला एक त्याने चांगली चव येईल. अर्धा चमचा मी मीठ आणखी घालून घेतोय. 5 ते 10 सेकंद त्याला परत मिक्स करायचं आहे. अर्धा मिनिट झाकण ठेवून घ्यायचंय एक वाफ निघेपर्यंत. हे बघा, इथं आता पालक पनीरची रेसिपी आपली तयार झालेली आहे. मी गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे, त्यावरती तडका पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर अर्धा चमचा तेल टाकतोय. तेल चांगलं आपलं गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकतोय. जिरं तडतडायला लागल्यानंतर 1 चमचा बारीक फाईन चॉप केलेला लसूण आहे, तो लसूण टाकणार आहे. लसूण आपला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या जर लसूणी पालक पनीर बनवायचं आपल्याला त्याला तो लसूणी फ्लेवर येईल. हे बघा, इथं त्यात लसूण चांगला भाजलाय आपला. हे बघा, आता लसणाचा आपला कलर बदलत चाललेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करतोय. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतोय व त्याला 2 ते 3 सेकंद चांगलं परततोय. आता ही फोडणी पालक पनीरच्या भाजीमध्ये आपल्याला टाकून घ्यायची. बघा, इथे किती खमंग वास सुटलेला आहे आता. आणि त्याचा जो आपण लसूणी पालक पनीर तयार करणार आहे त्याचा फ्लेवरही त्यामध्ये आलेला आहे. आपलं लसूणी पालक पनीर तयार आहे. इथे 5 ते 10 सेकंद झाकण ठेवून घेऊ. आजची माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भन्नाट स्वाद हा माझा चॅनल पाहत राहा.